नमस्कार, मी सेजल देशी तडका मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण झटपट बनवून तयार होणारी आषाढी एकादशीच्या उपवासाची थाली करणार आहोत. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. आपण पहिलं करतो आहे ते शेंगदाण्याच्या कढीचं वाटण. त्यासाठी मी इथे 1 वाटी ओलं खोबरं, पाव वाटी भाजलेले शेंगदाणे घातलेले आहेत, 2 हिरव्या मिरच्या. आपल्याला पाणी घालून हे वाटण तयार करून घ्यायचंय. इथे मी 1 कप वरईचे तांदूळ घेतलेले आहेत. कोणी ह्यांना भगर सुद्धा म्हणतात. आपल्याला हे तांदूळ एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आहेत. तांदूळ बाउलमध्ये घालून आपल्याला हे पहिले ही तयारी करून घेतो आहे. तांदूळ 2 वेळा पाण्याने चोळून चांगले धुवून घ्यायचे. इथे मी आता ज्या कपाने तांदूळ घेतले आहे त्याच कपाने 2.5 कप आपल्याला पाणी घ्यायचंय. हे प्रमाण अगदी बरोबर आहे. 1 कप तांदळाला 2.5 कप एवढं पाणी. पाण्यामध्ये मी 1 चमचा एवढं तूप घालून घेते, म्हणजे भात चांगला मोकळा मोकळा होईल, चिकट होणार नाही. तुम्ही जर भातामध्ये मीठ घालत असाल तर तुम्ही मीठ घालू शकता. मी मीठ घातलेलं नाही. पाण्याला चांगली उकळी काढून घ्यायची आहे. पाण्याला उकळी आल्यावरती आपल्याला जो तांदूळ आपण धुवून ठेवलेला आहे तो आपल्याला घालून घ्यायचा आहे. तांदूळ पाण्यामध्ये घालून तो आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मध्यम ठेवूनच आपल्याला हा भात शिजवून घ्यायचा आहे. मी हा भात दुसऱ्या साईडला गॅसवरती ठेवून आता आपण इथे जी शेंगदाण्याची कढी आहे तिला फोडणी घालून घेऊया. त्यासाठी मी 1 चमचा तेल गरम करून त्यामध्ये 1 चमचा एवढं जिरं घालून घेतलंय. जिरं छान फुललं त्यामध्ये मी 4 हिरव्या मिरच्या मध्ये कट करून घातल्या आहेत आणि थोडीशी मी वाटण घालून लगेचच झाकण ठेवून घेतलं, म्हणजे फोडणीचा स्वाद छान त्या कढीला. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटण केलं होतं त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून आपल्याला ते पाणी कढीमध्ये घालून घ्यायचं आहे. ही शेंगदाण्याची कढी जास्त सैलसर नाही करायची. आता आपल्याला कढीमध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवून आपल्याला कढीला उकळी काढून घ्यायची आहे. ही कढी आपल्याला 4 ते 5 मिनिटं चांगली उकळून घ्यायची. मी कढीमध्ये मीठ घालून ते मिक्स करून घेतलं आहे. आता आपल्याला ह्यामध्ये 2 चमचा जाडसर शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. जाडसर शेंगदाण्याचा कूट घालून घेतल्यामुळे कढी भाताबरोबर खाताना शेंगदाणे मध्ये मध्ये दाताखाली आल्यावरती खायला खूप छान लागते. इथे तुम्ही अख्खे शेंगदाणे मध्ये 2 भाग करून सुद्धा घालू शकता. मी 2 चमचे शेंगदाण्याचा जाडसर कूट घालून घेतला, तो मी मिक्स करून घेतला. कढीला उकळी येत आहे. आपण जो भात ठेवलेला होता शिजायला तो चेक करूया. इथे छान भात शिजलेला आहे. अजिबात चिकट झालेला नाही, तर छान तो मोकळा असा शिजला गेलेला आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवूनच यावरती झाकण ठेवून 1 वाफ काढून घ्यायची आहे. मी आता झाकण ठेवून 1 वाफ काढून घेते. कढीला सुद्धा चांगली उकळी आलेली आहे. 3 ते 4 मिनिटं आता आपल्याला ही उकळून घ्यायची आहे. मी इतपत अशी ही दाटसर ठेवलेली आहे. थंड झाल्यावरती अजून थोडी ही दाटसर होते. आता मी इथे 3 ते 4 मिनिटं कढीला उकळी काढून घेतलेली आहे. आपली कढी इथे आता तयार झालेली आहे. मी गॅस बंद करून घेतला. बटाट्याचे पुरे करण्यासाठी मी इथे पाव किलो एवढे बटाटे घेतलेले आहेत. बटाटे कुकरला उकडून त्याची साल काढून घेतली. बटाटे पुरीसाठी वापरताना ते कुकरला शिजवताना पाणी न घालताच कुकरला मी 3 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. त्यामुळे बटाटा अगदी व्यवस्थित शिजला जातो. बटाटा शिजवताना कुकरच्या डब्यामध्ये पाणी घालायचं नाही. मी इथे बटाटे आहेत ते किसणीवरती किसून घेतलेले आहेत. त्यामध्ये आपल्याला 1 कप एवढं वरीचं पीठ घालून घ्यायचं आहे. 1 कप वरीचं पीठ घेतलंय म्हणजे मी 125 ग्राम वरी मिक्सरला फिरवून त्याचं 1 कप एवढं पीठ तयार झालेलं आहे. इथे मी अर्धा चमचा एवढी जिरा पावडर घालून घेतली. 1 चमचा एवढे लाल तिखट घालून घेतलेलं आहे. जिरा पावडर किंवा जिरं तुम्ही जर खात नसाल तर इथे स्किप केलं तरी सुद्धा चालेल. मी अर्धा चमचा एवढं मीठ घालून घेतलं.
आपल्याला हे सगळं आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी न घालताच मी आधी हे मळून घेणार आहे. पाणी अशी गरज लागली तरच अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे. मी इथे आता पाणी न घालताच आधी मळून घेणार आहे. मी हे पीठ मळण्यासाठी अजिबात पाण्याचा वापर केला नाही, तर बटाट्याला पाणी सुटतं. त्यामध्येच पीठ मी हे मळून घेतलंय आणि थोडंसं घट्टच मळायचं. पुरीचं पीठ हे थोडं घट्टच असतं. आता हे झाकून आपल्याला 10 मिनिटं असंच ठेवून द्यायचं आहे. अजिबात पिठाला मी तेल लावलेलं नाही. पिठाला तेल नाही लावलं, तेलाचा वापर नाही केला, तर पुरी जास्त तेल पीत नाही. आता 10 मिनिटं तिथे मी पीठ मुरण्यासाठी ठेवले. तोपर्यंत आपण बटाट्याची भाजी करून घेऊया. मी इथे बटाटे उकडून साल काढून भाजीसाठी घेतलेले आहेत. आपल्याला एकदम बारीक असे पातळ चिरून घ्यायचे, म्हणजे भाजी खाताना छान लागते. कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करून घेतलंय. त्यामध्ये 1 चमचा जिरं घातलंय. हिरवी मिरची मध्ये कट करून घेतली, ती घालून घेतली. जिरं भाजीची बटाट्याची आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, म्हणजे भाजी खायला छान लागते. गॅस एकदम कमी ठेवूनच मी ही मिक्स करून घेतली. आता आपल्याला ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचंय. मीठ घालून आपल्याला पुन्हा ही 2 ते 3 मिनिटं अशीच मिक्स करून घ्यायची. मीठ सगळ्या बटाट्यांना व्यवस्थित लागलं जातं, म्हणून आपल्याला 2-3 मिनिटं अशीच परतत गॅसची फ्लेम कमी ठेवूनच मिक्स करून घ्यायची आहे. भाजी इथे आपली छान परतून झालेली आहे. आता आपल्याला ह्यामध्ये ओलं खोबरं घालायचं आहे. ओलं खोबरं घालून बटाट्याची भाजी खायला खूप छान लागते. मी इथे 3 ते 4 चमचे एवढं ओलं खोबरं घालून घेतलेलं आहे. ओलं खोबरं घालून आपल्याला हे खोबरं भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचंय. आपली उपवासाची बटाट्याची भाजी सुद्धा झटपट बनवून तयार झालेली आहे. आता तिथे आपलं पीठ मी ठेवलं होतं, तिथे आता 10 मिनिटं झालेली आहेत. आपण आता बटाट्याच्या पुऱ्या करायला घेऊया. पीठ जे आहे ते 10 मिनिटापेक्षा जास्त नाही ठेवायचं, नाहीतर मग बटाट्याला पाणी सुटतं, पीठ पातळ होतं आणि मग पुऱ्या व्यवस्थित करता येत नाही. इथे मी असे छोटे छोटे गोळे करून घेतलेले आहेत. मी हे पुऱ्या करण्यासाठी अजिबात तेलाचा आता वापर केलेला नाही, तर फक्त तळण्यासाठीच आपण तेल घेणार आहोत. इथे मी एक प्लास्टिक घेतलंय. एका पेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. फक्त एकच बोट मी इथे पाण्यामध्ये घालून ते प्लास्टिकला लावून घेतलंय. जास्त पाणी नाही लावायचं. असा गोळा प्लास्टिकवरती ठेवून मी आता हा लाटून घेणार आहे. थोडासा हाताने दाबून मी सरळ करून घेतला आणि आपल्याला प्लास्टिक गोल गोल फिरवत ही एकसारखी पुरी सगळीकडून लाटून घ्यायची, म्हणजे छान पुरी फुलली जाते. इथे मी आता थोडी जाडसरच अशी पुरी ठेवून घेतलेली आहे. बटाट्याच्या पुऱ्या थोड्याशा जाड ठेवायच्या, म्हणजे छान फुलतात आणि मस्त अशा खुसखुशीत सुद्धा होतात. अजिबात प्लास्टिकला चिटकत नाही आणि पीठ चांगलं मळून घेतल्यामुळे त्याच्या कडाही अजिबात फाटल्या गेलेल्या नाही. इतपत अशी ही जाड मी पुरी ठेवलेली आहे. मी तुम्हाला आता अजून एक लाटून दाखवते. जर समजा तुमच्या कडा लाटताना फुटत असतील, तर तुम्ही प्लास्टिकवरूनच बोटाने त्या सरळ करून घ्या, म्हणजे पुरी एकसारखी छान गोल येईल. फ्रेंड्स, तुम्हाला आषाढी उपवासाची थालीची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. पहिल्यांदाच फ्रेंड्स तुम्ही माझे व्हिडिओ पाहत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारी जे घंटीचं बटन आहे ते पण प्रेस करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवीन नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. मी इथे दुसरी पुरी सुद्धा करून घेतलेली आहे. तुम्हाला अजून एक पद्धतीमध्ये मी पुरी दाखवते. जर तुम्हाला लाटून नसेल जमत असेल, तर तुम्ही अशी हाताने पुरी थापून सुद्धा घेऊ शकता. थापताना एकसारखी सगळीकडून अशी व्यवस्थित थापून घ्यायची. बघा, अशी सुद्धा तुम्ही अगदी पुरी करू शकता. एकदम पटापट ह्या सुद्धा पुऱ्या होतात. आणि इतपत अशी मी ही जाड ठेवलेली आहे. प्लास्टिकवरती केल्यामुळे अजिबात ह्या पुऱ्या चिटकत नाही. अजिबात तेलाचा वापर न केल्यामुळे पुऱ्या तेलही कमी पितात. इथे मी तेल चांगलं गरम करून घेतलंय. पुरी तेलामध्ये घातल्यावरती गॅसची फ्लेम मोठी करायची आहे. पुरीला लगेचच झारा लावायचा नाही, तर वरून असं तेल सोडत राहायचं. पुरी खालून तळली गेली की आपणच ती अशी सुटून वरती येते. मगच आपल्याला ती दुसऱ्या साईडनी परतून घ्यायची आहे.
छान अशी टम्म आपली ही पुरी फुलली गेलेली आहे. दुसऱ्या साईडनी पुरी तळताना गॅसची फ्लेम कमी ठेवूनच आपल्याला ती तळून घ्यायची, म्हणजे पुऱ्या छान खुसखुशीत अशा होतात. आता इथे मी दुसऱ्या साईडने सुद्धा ही पुरी तळून घेतलेली आहे. आपण ही आता काढून घेऊया. पुऱ्या तळताना सारखं उलटपलट करू नका. जर पुरीला छिद्र पडलं तर आतमध्ये तेल जाऊन पुऱ्या जास्त तेलकट होतात, म्हणून तळताना जास्त उलटपलट करायच्या नाही. इथे छान पुरी तळली गेलेली आहे. कलर सुद्धा एकदम मस्त आलेला आहे. ह्याच पद्धतीमध्ये मी तुम्हाला आता अजून एक पुरी तळून दाखवते. तेलात घातल्यावरती एकच काळजी घ्यायची की पुरीला झारा लगेच लावायचा नाही, तर वरून असं तेल घालत राहायचं, म्हणजे पुरी छान टम्म अशी फुलून येते. आणि तेलात पुरी घातली की गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे आणि दुसऱ्या साईडनी पुरी तळताना गॅस पुन्हा कमी ठेवून ती तळून घ्यायची. इथे दुसरी पुरी सुद्धा आपली छान टम्म अशी फुललेली आहे. ह्याच पद्धतीमध्ये मी माझ्या सगळ्या पुऱ्या ज्या आहेत त्या इथे करून घेते. कलर पण बघा किती छान पुरीला आलेला आहे. आपली इथे उपवासाची थाली बनवून तयार झालेली आहे. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुन्हा असेच लवकरच नवीन रेसिपी सोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.